सध्या बिबट्यांचा ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर वावर वाढला आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. राहुरी तालुक्यातील ताराबाद परिसरात कारभारी औटी यांनी मोठ्या धाडसीने बिबट्याला गायीच्या गोठ्यात कोंडून ठेवले. कारभारी औटी यांच्या धाडसाचे परिसरात कौतुक होत आहे. राहुरी तालुक्यातील ग्रामीण भागात काही महिन्यांपासून बिबट्याच्या मोठ्या प्रमाणावर वावर वाढला आहे. मागील महिन्यात वनविभागाच्या कार्यरत असलेल्या ताराबाद येथील लक्ष्मण किंकर हे बिबट्याच्या हल्ल्यात मयत झाले. तालुक्यातील ताराबाद येथील कारभारी कोंडाजी औटी यांच्या जनावरांच्या गोठ्यात काल दिनांक 6 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास एका बिबट्याच्या औटी यांच्या गायीच्या गोठ्यात शिरला. यावेळी परिसरात मोठी दहशत निर्माण झाली होती. कारभारी औटी यांनी धाडस करून गोठ्याचे गेट बंद करून ठेवले आणि बिबट्याला गोठ्यात कैद केले. वनविभागाला घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. राहुरी वनपरिक्षेत्र अधिकारी गायकवाड हे आपला ताफा घेऊन घटनास्थळी पोहोचले. तसेच माणिक डोह बिबट निवारा केंद्र येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांना देखील पाचारण करण्यात आले. वनविभाग कर्मचाऱ्यांनी रात्रीची वेळ असताना देखील पिंजरा आणून बिबट्याला अलगद पिंजऱ्यात कैद केले. बिबट्याला बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिबट्याला पकडण्यासाठी राहुरी येथील सर्पमित्र व वन्यजीव प्रेमी कृष्णा पोपळघट, मुजीब देशमुख, गुलाब शेख, चांगदेव किंकर, किरण उदावंत, नारायण जावरे, सुनील औटी, बाळासाहेब जावरे, सुभाष औटी, सुखदेव औटी यांनी देखील बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाला महत्वाचे सहकार्य केले. रात्री उशिरा 2 वाजता बिबट्या जेरबंद करण्यात यश आले. त्यानंतर नागरिकांना सुटकेचा निश्वास सोडला. ताराबाद परिसरात आणखी काही बिबट्यांचा वावर असल्याचे दिसून येत आहे, त्यामुळे परिसरात पिंजरा लावण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. MDTV साठी राजेंद्र उंडे, राहुरी.